इडल्या केल्या असतील आणि त्या जर उरल्या, आता त्याचं काय करायचं हा जर प्रश्न असेल तर तुमच्यासाठी मी घेऊन आले इडलीचा उपमा, आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने, कारण सिंपल है तो सही है। करूया सुरुवात। इडलीचे आता आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया। आता हे तुकडे जे आहेत ते आपण हाताने कुस्करून घेणार आहोत किंवा मिक्सरमध्ये केले तरी सुद्धा चालेल। तुम्ही टेक्स्चर बघू शकता। इथे मी 6 इडल्या घेतलेल्या होत्या, त्याचा सगळ्याचा चुरा करून झालेला आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। गॅस ऑन केलाय। आता आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घालूया। तेल तापलेलं आहे। आता आपण अर्धा चमचा राई घालूया। राई तडतडलेली आहे। आता आपण 2 टेबलस्पून एवढे काजूचे तुकडे घालूया। 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं। ही पानं आपण तोडून घालायची आहेत म्हणजे त्याची चव छान उतरते। 2 सुक्या मिरच्या आणि पाव चमचा हिंग। आता हे छान परतून घेऊया। काजूचा रंग चेंज झालाय, थोडेसे गुलाबी काजू झालेले आहेत। आता आपण कांदा घालून घेऊया। इथे मी 1 मोठा कांदा घेतलेला होता बारीक चिरून। हा कांदा आपल्याला गुलाबी करायचा नाहीये, थोडासा त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचंय। आता पाव वाटी एवढा वाटाणा घालूया। चवीप्रमाणे मीठ। इडलीत ऑलरेडी मीठ असतं त्यामुळे थोडंसं कमीच मीठ घालायचंय। सगळं नीट मिक्स करूया। आता झाकण ठेवून एक वाफ घेऊया। झाकण उघडून पाहूया। वाटाणे आपले होत आलेले आहेत। आता आपण ह्याच्यात टोमॅटो घालूया। आता 1 टीस्पून एवढी साखर घालूया। ढवळून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटं वाफ घ्यायची। झाकण काढून पाहूया। छान शिजलेलं आहे। टोमॅटो जे आहे ते आपल्याला खूप शिजवून नाही घ्यायचे, छान झालेलं आहे। आता जो इडलीचा चुरा आहे तो आपण त्यात घालून घेऊया। आता हे सगळं छान मिक्स करूया। छान मिक्स झालेला आहे। गॅस ऑफ करूया आणि अर्ध्या लिंबाचा रस याच्यावर घालून घेऊया। मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर कोथिंबीर आणि खोबऱ्याने सजवूया। इडली उपमा आपला तयार आहे। सर्व करूया। आता खोबरं आणि कोथिंबीर घालून गार्निश करूया। अशा तऱ्हेने आपला इडलीचा उपमा तयार आहे। कशी वाटली रेसिपी? होती ना सोपी? आता जर घरी इडल्या उरल्या तर नक्की करून पहा इडलीचा उपमा, आणि कसा झालाय ते मला मात्र कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह रुचकर मेजवानीमध्ये। धन्यवाद।